स्मार्ट सॅम श्री प्रशांत मिश्रा यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सगळ्या प्रवाशांना विनंती आहे। विदेशात व्यवसाय करणाऱ्याने गावाचे ऋण फेडण्यासाठी आयोजित केले गरिबांना मोफत चष्मे वाटपाचे शिबिर। भंडारा शहरातील लहानशा गावात राहणाऱ्या व्यक्तीने गावाची बांधिलकी जपत आपल्याकडील गरीब व प्रत्येकासाठी मोफत शिबिरचे केले आयोजन। यात सार्थक बहुउद्देशीय संस्था व भंडारा विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत रक्तदान व नेत्र तपासणी तसेच चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे। 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 3 वाजता दरम्यान शहरातील राजीव गांधी चौक येथील 7 हिल लॉनमध्ये हे शिबिर घेण्यात आले असून शिबिरात क्लिक टू क्लाउड टेक्नॉलॉजी सर्व्हिसेसतर्फे गरजू व ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे। शहरातील 1000 आसपास नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून या चष्म्याचे वाटप शिवजयंतीच्या दिवशी करणार असल्याचे आयोजकांनी सांगितलेले आहे। नमस्कार, मैं प्रशांत मिश्रा वापस में कुछ कार्यक्रमों की जानकारी देना चाह रहा हूँ। अभी हम लोगों ने भंडारा शहर, जो मेरा जन्मभूमि भी रहा है, तुमसर जहाँ मेरा जन्म स्थान और मेरी इनिशियल पढ़ाई हुई है, इन सब इलाकों को हम लोगों ने सोचा है कि जैसे हमने चश्मा वाटप आज भंडारा में किया, वैसा एक कार्यक्रम शिवाजी जयंती के उपलक्ष्य में हम लोग 18 जनवरी को तुमसर में लेने वाले हैं, जो सॉरी 18 फरवरी को तुमसर में 18 फरवरी को जो कार्यक्रम रखा गया है वह तालुका लेवल पे है। हम लोग डोंगरगांव नामक एक छोटे से गांव से आते हैं, जो मोहाड़ी और आंदड़गांव के बीच में है, और इस कार्यक्रम के माध्यम से जो गोर गरीब लोग हैं गोबरवाही से लेकर के तुमसर तक, तुमसर या मोहाड़ी आंदड़गांव बेकार के सब गाँव के लोगों को सेवा मिले, वहाँ के लोगों को अच्छी औपचारिक सुविधा मिले, जहाँ GMC के डॉक्टर्स लोग रहेंगे नागपुर से आए हुए, और भी बहुत सारे अच्छे डॉक्टर्स रहेंगे जो लोगों को मदद करेंगे, ब्लड चेक करेंगे, चश्मा वाटप करेंगे, मुफ्त में चश्मों का दान किया जाएगा। और इन सब कार्यक्रमों में मेरे सहयोगी, मेरे दोस्त पत्रकार लोग सारे रहेंगे, साथ ही दूसरे भंडारा शहर के माननीय लोग रहेंगे, और तुमसर के भी जो वहाँ के लोकल लोग हैं, चारे मोरे परिवार और ये सब साथ में जुड़े हुए हैं, और इन सबका मैं धन्यवाद करना चाहता हूँ। मी संजय लाने, दृष्टितज्ञ, नागपूर सार्थक बौद्धिक संस्था। भंडारा शहराचे भूमिपुत्र इथं स्थानिक असलेले, जे आपल्या विदेशामध्ये जे नाव लौकिक करत आहे IT सेक्टरमध्ये आणि दिव्यांग लोकांना पाय कृत्रिम पाय वाटप जे प्रसिद्ध आहे, असे जे प्रशांतजी मिश्रा व त्यांचा संपूर्ण परिवार व कुसुमजी मिश्रा यांनी क्लिक टू क्लाउड प्रायव्हेट टेक्नॉलॉजी यांच्यातर्फे या भंडाऱ्याच्या लोकांना दृष्टीपासून जे वंचित आहे लोक, त्यांना दृष्टीमुळे त्यांना जे रोजगार दिला असते, काही काही संकट येतो, त्यांना दृष्टी मिळाली पाहिजे, तर दृष्टी त्यांना मिळवायचं काम यांच्या मार्फत आज नेत्र शिबिराच्या माध्यमातून होत आहे। या शिबिरामध्ये जवळपास 500 ते 600 लोकांना आतापर्यंत लाभ घेतला जवळपास, आणि या शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिक सगळ्यात जास्त आहे, याने सर्वांना येणारा छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त याच ठिकाणी प्रमुख पाहुण्याच्या उपस्थित सकाळी 10 वाजता इथे चष्मे मिळणार आहे। या शिबिरामध्ये भरपूर चांगला लाभ पॅरामेडिकल कॉलेज, संजय एकापुरे, नगरसेवक नितीन धकादेजी, सोनू खोबरागडे, डॉक्टर योगेशजी जिपकाटे, इंद्राक्षी आय केअर, याच्या सर्वांच्या सहकार्याने शिबिर होत आहे। आणि मी या शिबिरामध्ये टुगेदर वी कॅन, सार्थक बौद्धिक संस्था, अनेक सामाजिक संघटना या भंडाऱ्याच्या काम करत आहे, त्यांचा खूप खूप धन्यवाद, आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा, अशीच मी वारंवार जे असे शिबिर होईल याचा लाभ घ्यावा। आणि येणाऱ्या 18 तारखेला तुमसरला छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे 52 नगरच्या मागे तिथे पण शिबिर आहे, 18 फेब्रुवारी शिवाजी महाराजच्या जयंतीनंतर,
तुमसर वासियांना पण विनंती करतो त्या शिबिराला लाभ द्यावा। आज कोणते कोणते शिबिर घेण्यात येत आहे? याच्यामध्ये फक्त प्रामुख्याने नेत्र तपासणी शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, जाळ्याचा शिबिर, मोफत चष्मा वाटप व डॉक्टर अनिल कुर्वे सर भंडारा पॅरामेडिकल कॉलेजतर्फे रक्त तपासणी व रक्त ग्रुप बरेच लोकांना इथं माहीत नसते कोणतं असते त्याची तपासणी करत आहे। Press the bell icon on the YouTube app and never miss another update.